यांनी आजच सिंधुदुर्ग जिल्ह्यातल्या चिपी विमानतळाचं उद्घाटन केंद्रीय मंत्री नारायण राणे आणि मुख्यमंत्री उद्धव ठाकरे यांच्या हस्ते पार पडलेलं आहे. यानिमित्तानं मुख्यमंत्री उद्धव ठाकरे यांनी काय भाषण केलं आपण पाहूया. नारायण राणेंना ठाकरेंनी काही सल्ला दिलेला आहे. राणेंच्या प्रत्येक टीकेला उद्धव ठाकरे यांनी उत्तर दिलेलं आहे. शासकीय कार्यक्रमात आज जोरदार टोलेबाजी जी आहे ती रंगलेली पाहायला मिळाली. राणेंनी सुरुवातीला टीका केली आणि त्यानंतर मुख्यमंत्री उद्धव ठाकरे यांनी राणेंच्या प्रत्येक वाक्याला उत्तर दिलंय. मी विकासाच्या आड येत नाही. खोटं बोलणाऱ्यांना बाळासाहेबांनी पक्षातून हाकलून दिलं होतं अशा शब्दात मुख्यमंत्री उद्धव ठाकरे यांनी प्रत्येक राणेंच्या प्रश्नाला प्रत्येक टीकेला उत्तर दिलंय. या संदर्भात अधिक माहिती देतात आमच्या प्रतिनिधी वैदेही काणेकर. वैदेही, आपण बघितलंय का मुख्यमंत्री उद्धव ठाकरे आणि केंद्रीय मंत्री नारायण राणे यांचं चिपी विमानतळाच्या उद्घाटन सोहळ्यात आज भाषण पार पडलं. शासकीय कार्यक्रमात जोरदार टोलेबाजी आज पाहायला मिळाली आहे. काय सांगशील? नक्कीच, एकीकडे जे आहे ते आज हा शासकीय कार्यक्रम होता, तो दुसरीकडे तब्बल 16 वर्षानंतर मुख्यमंत्री उद्धव ठाकरे आणि नारायण राणे एकाच मंचावर दिसून येणार होते. त्यामुळे एकीकडे राजकीय वाद जो आहे तो या दोन्ही राजकीय नेत्यांमध्ये बघायला मिळतो, टोलेबाजी बघायला मिळते. मात्र समोरासमोर आल्यानंतर कशा पद्धतीनं हा वाद असू शकतो या संदर्भात खरं तर प्रत्येकाच्या नजरा खेळल्या होता. एकीकडे कुठलंही राजकारण विकासामध्ये आणायचं नाहीये असं दोन्ही नेत्यांनी सुरुवातीला भाषणामध्ये म्हटलंय. मात्र भाषणानंतर मोठ्या प्रमाणात टोलेबाजी जी आहे ती या दोन्ही नेत्यांची बघायला मिळाली होती. एकीकडे नारायण राणे यांनी सिंधुदुर्ग विकासाचा पाढा वाचलाय आणि सिंधुदुर्गाचा विकास 90 पासून आपण कसा केला हे वाचून दाखवलं आहे, तर दुसरीकडे याच संदर्भात सिंधुदुर्ग किल्ला तुम्ही बांधला नाही मानला असं म्हणाला नाही अशा संदर्भातली टोलेबाजी मुख्यमंत्र्यांनी नारायण राणे यांच्या संदर्भात केलेली बघायला मिळाली. याशिवाय अनेक अनेक प्रश्नांसंदर्भात, पर्यटन असू दे नाहीतर अनेक विकासाच्या संदर्भात असू दे, रस्ते बांधणीच्या संदर्भात असू दे, अगदी या प्रत्येक गोष्टीच्या संदर्भातली ही टोलेबाजी जी आहे ती दोन्ही नेत्यांमध्ये बघायला मिळाली होती. आणि खास करून मुख्यमंत्र्यांनी एका गोष्टीचा उल्लेख केलेला बघायला मिळतो, तो म्हणजे नारायण राणे यांच्या कॉलेजचं एक उद्घाटन जे आहे ते काही दिवसांपूर्वी करण्यात आलं होतं, ज्याला अमित शहा आले होते. कॉलेजसाठी परवानगी जी आहे ती मुख्यमंत्र्यांनी स्वतः सही करून दिली, याचा खरं तर याची आठवण मुख्यमंत्र्यांनी नारायण राणे यांना देखील केलेली बघायला मिळाली. त्याच्यामुळे जोरदार राजकीय नाट्य जे आहे ते या मंचावर आज बघायला मिळालं. नक्कीच वैदी, नारायण राणे यांनी सुद्धा वेगवेगळ्या मुद्द्यांवरती उद्धव ठाकरे यांच्यावर टीका केलेली बघायला मिळाली. विनायक राऊत त्यांना सुद्धा त्यांनी टोला लगावलेला आहे, याबद्दल काय सांगशील? नक्कीच, नारायण राणे जेव्हा भाषणाला उठले तेव्हा अर्थात अनेक गोष्टी ज्या आहेत त्या त्यांनी वाचून दाखवल्या. अगदी बाळासाहेबांपासूनच्या ज्या आठवणी आहेत त्या देखील त्यांनी या ठिकाणी वाचून दाखवल्या. याशिवाय काल घेतलेल्या पत्रकार परिषदेमध्ये नारायण राणे यांनी एक महत्वाचा उल्लेख केला होता, तो म्हणजे शिवसेनेचे अनेक महत्वाचे नेते हे कंत्राटदारांचा काम मिळवून त्यांच्याकडून जो आहे तो पैसा घेतात किंवा भ्रष्टाचाराचा आरोप त्यांनी शिवसेनेच्या नेत्यांवर केलेला बघायला मिळाला. आणि या संदर्भात हा मंत्री व्यासपीठावरच आहे असा टोला जो आहे तो देखील त्यांनी लगावलेला बघायला मिळाला. आणि त्यांच्यावर आता काय कारवाई करणार मुख्यमंत्री म्हणून सवाल देखील त्यांनी उपस्थित केलेला आहे. एकूणच जर बघितलं तर नारायण राणे विरुद्ध उद्धव ठाकरे आणि शिवसेना हा वाद अतिशय जुना आहे, मात्र प्रत्येक वेळेस हा वाद नव्यानं उफाळून येताना बघायला मिळतोय. एका व्यासपीठावर कुठलंही राजकारण न करता सिंधुदुर्गवासियांसाठी विकासासाठी एकत्र आलो असं जरी कितीही म्हणत असले तरी मोठ्या प्रमाणात राजकीय टोलेबाजी मात्र या व्यासपीठावर बघायला मिळाली.